कलर तर खूपच सुंदर आलेला आहे, पण यामध्ये कुठलाही आर्टिफिशियल कलर आपण वापरलेला नाही आहे. त्याचबरोबर मैद्याचा देखील अजिबात वापर न करता आपण आज ड्राय कॅबेज मंचुरियन बनवणार आहोत आणि बनवायला अत्यंत सोपे आहे. चटपटीत आणि चमचमीत खावंसं वाटत असेल तर ड्राय कॅबेज मंचुरियन कुठलाही आर्टिफिशियल कलर मैदा न वापरता घरच्या घरी बनवून पहा. आणि त्याबरोबर शेजवान चटणी खूप छान कॉम्बिनेशन होतं आणि हे पटकन होतं आणि खायला तर अप्रतिम लागतं. तर सुरुवात करूया. त्याआधी अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. कोबी मंचुरियन बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे 1 वाटी बारीक कापलेली कोबी घेतलेली आहे. ही पाहू शकता एकदम बारीक कापलेली आहे मी. आणि त्यानंतर घेतलेली आहे थोडीशी मोठ्या आकाराने कापलेली कोबी. दोन्ही 1-1 वाटी घेतलेली आहे. किंवा कोबी किसणीने देखील तुम्ही एकसारखं किसून घेऊ शकता. त्यामध्ये टाकणार आहोत थोडंसं मीठ. हे मिक्स करून ठेवणार आहोत. त्यामुळे कोबीला थोडंसं पाणी देखील सुटेल आणि कोबीमध्ये थोडासा मऊपणा येईल. तर हे मिक्स करून झालेलं आहे, तर आपण हे झाकून ठेवूया. 10 मिनिटानंतर कोबीला इथं चांगलं पाणी सुटलेलं आहे. तर आपण हे मिक्स करून घेऊया आणि याच्यामध्ये ॲड करूया 1 चमचा बारीक कापलेला लसूण. त्यानंतर बारीक कापलेलं आलं. 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर मी इथे टाकत आहे. कोबीमध्ये देखील आपण मीठ ॲड केलं होतं, तर ते लक्षात घेऊन आता इथे मीठ आपल्याला टाकायचं आहे. आणि इथे बीटरूट टाकत आहे 1 चमचा किसून. याने जो कलर आहे तो खूप छान येतो. कुठला आर्टिफिशियल कलर टाकायची याच्यामुळे गरज लागत नाही. तर आपण हे सगळं मिक्स करून घेऊया. मी इथे आले लसूणच्या पेस्टऐवजी बारीक कापून आलं आणि लसूण टाकलेलं आहे. त्याच्यामुळे चव जी आहे ती खूप छान लागते. बीट जसं जसं मिक्स होईल तसा तसा कलर इथे पाहू शकता किती छान कलर आलेला आहे. व्यवस्थित हे मिक्स व्हायला हवं, त्याच्यामुळे कलर जो आहे तो सगळीकडे आणि मसाले जे आहे स्प्रेड होतात, एकजीव होतात. हे मिक्स करून झालेलं आहे. तर आता याच्यामध्ये 2 चमचे मी कॉर्नफ्लॉवर ॲड करत आहे आणि 2 चमचे तांदळाचं पीठ टाकणार आहे. कोबीला जेवढं पाणी सुटलेलं आहे त्यामध्ये जेवढं पीठ बसेल तेवढ्यातच आपल्याला हे भिजवून घ्यायचं आहे. एक्स्ट्रा पाणी ॲड करायचं नाही आहे. दोन्ही पीठ आहेत व्यवस्थित मिक्स करून घेऊया. कलर जो आहे खूप सुंदर आलेला आहे याच्यामध्ये. बाकी कुठलेही आपण याच्यामध्ये साहित्य जे आहे ॲड केलेलं नाही आहे, कारण शेजवान चटणीबरोबर आपण हे खाणार आहोत. तर त्याच्यामध्ये थोडासा तिखटपणा असतो. किंवा या कोबीमध्येच आपण बारीक कापलेली हिरवी मिरची आणि काळी मिरीपूड देखील ॲड करून याचा तिखटपणा वाढवू शकतो. कोबी मंचुरियनसाठी पीठ भिजवून तयार आहे. तर एका साईडला आपण तेल गरम करून घेतलेलं आहे आणि इथे पिठाचे आपण गोळे न करता डायरेक्ट आपण भजी ज्या पद्धतीने तळतो त्या पद्धतीने मी इथे हे तळून घेणार आहे. किंवा तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही राऊंड शेपमध्ये याचे छोटे छोटे गोळे करून ते देखील तळून घेऊ शकता. गॅस जो आहे मी इथे मीडियम फ्लेमवर ठेवलेला आहे. त्यामुळे काय होईल, हे जे आहेत मंचुरियन आतमधून छान तळले जातात आणि बाहेरून देखील याला क्रिस्पीपणा येतो. कलर चेंज झालेला दिसत आहे, तर आपण हे पलटी करून घेऊया. दुसऱ्या साईडने हे तळून झाल्याच्या नंतर आपण हे काढून घेणार आहोत. मैद्याऐवजी आपण तांदळाचं पीठ आणि कॉर्नफ्लॉवर वापरलेलं होतं. हे दोन्ही पीठ वापरून इथे बाइंडिंग जे आहे एकदम परफेक्ट झालेलं आहे. इथे हे मंचुरियन बॉल्स तेलात तळताना एकही सुटलेला नाही आहे किंवा विरघळलेला नाही आहे. त्यामुळे मैदा न वापरता देखील आपण तितकेच छान मंचुरियन बॉल्स बनवू शकतो. तितकेच ते क्रिस्पी देखील होतात. तर इथे हे छान तळलेले आहेत. कलर देखील छान आलेले आहे. क्रिस्पीपणा जाणवत आहे. तर आपण आता हे सगळे काढून घेऊया. उरलेले मंचुरियन जे आहे ते राऊंड शेपमध्ये मी हातावर गोल करून तळून घेतलेले आहे. ते पाहू शकता. याचा आकार देखील खूप छान आलेला आहे. आपल्याला आवडेल त्या आकारामध्ये आपण हे बनवून तळू शकतो. बनवायला एकदम सोपे आहे आणि पटकन होतात. हे तर तळून झालेले आहे. तर हे काढून घेऊया. इथे पाहू शकता कुठलाही आर्टिफिशियल कलर नाही यूज करता, फक्त बीटरूटचा वापर करून इथे पाहू शकता किती छान कलर आलेला आहे आणि एकदम क्रिस्पी झालेले आहे. आणि जे मैदा खायला अवॉइड करतात त्यांनी त्याऐवजी तांदळाचा वापर करून हे बनवून पहा, एकदम मस्त होतात. तर याच्यावर टाकत आहे थोडंसं शेजवान चटणी. चटणी जी आहे थोडीशी तिखट असते, तर याच्याबरोबर खायला खूप छान लागते. गरमागरम खायला तर एकदमच मस्त. जर कधी चटपटीत खावंसं वाटलं तर ड्राय कॅबेज मंचुरियन नक्की करून पहा. बनवायला एकदम सोपे आहेत. गरमागरम मंचुरियन बॉल्स आणि त्याबरोबर शेजवान चटणी खायला खूपच छान लागतं. तर घरी नक्की करून पहा. आणि जर रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला न विसरता लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत टेक केअर. बाय बाय.